नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ग्रेव्हीवालं चिकन बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा 1 किलो चिकन घेतलेलं आहे. तर त्याला अर्धा चमचा छोटी हळद लावायची आणि थोडंसं मीठ. हे मी अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. आणि बघा हा हिरवा मसाला, ह्याच्यामध्ये कोथिंबीर, 6 ते 7 पाकळ्या लसणाच्या आणि अर्धा इंच आलं आहे. हे सगळं टाकून घेऊया आणि चिकनला चांगलं मिक्स करून घ्यायचं. सगळीकडून लागलं पाहिजे. हा मसाला लावून आपल्याला 20 मिनिटं ठेवायचे. मसाला बनवून घेऊया. तर हे 1.5 टमाटर घेतलेलं आहे, छोट्या आकाराचं आहे. 1 कांदा घेतलेला आहे, 1 गड्डी लसूण घेतलाय, 1 इंच आलं घेतलेलं आहे आणि हे 10 ते 12 काजू आहे. ते बघा मी तुकडे करून थोडेसे हलकेसे तव्यावर भाजून घेतलेले. तर हा एवढा मसाला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. मसाला मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. 20 मिनिटं झाल्यात बघा. आपण हे चिकन झाकून ठेवलं होतं. तर ह्याच्यामध्ये तुम्ही 2 चमचे दही पण टाकू शकता. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. 1 ते 1.5 चमचा बघा तेल टाकायचे. 1च चमचा टाकलेले आहे. चांगलं कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये 1 तेजपत्ता आणि 1 मोठ्या आकाराचा कांदा बघा एकदम बारीक कापून घेतलेला आहे. हा कांदा एकदम लाल भाजून घ्यायचा. कांदा बघा चांगला लाल झालेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि जो मिक्सरला आपण मसाला बारीक केलेला तो टाकून घ्यायचा. आणि हा मसाला एकदम तेल सुटस्तोवर चांगला भाजून घ्यायचा. आपल्याला तेल सुटस्तोवर बघा असा मसाला भाजून घ्यायचा, म्हणजे चिकन चांगलं होतं. आणि गॅस आपला मीडियम आहे. आता ह्याच्यामध्ये बघा 1 चमचा जिरे धने पावडर आणि 1 चमचा गरम मसाला पावडर. हे जे सगळ्यांच्या रेसिपी बी टाकलेले आहेत, हळद वगैरे सगळं. आता ह्याच्यामध्ये बघा 2 चमचे मसाला. तुम्ही मिरची पावडर टाकली तरी पण चालेल. आता हे मिक्स करून घेऊया. 1 मिनिटभर परतायचे ह्या मसाल्यामध्ये. मिनिटभर परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे चिकन अर्धा तास ठेवलं होतं बघा, म्हणजे 20 मिनिटं ठेवलं होतं. आता हा मसाला भाजस्तोवर आपल्याला 10 मिनिटं झालेत, म्हणजे अर्धा तास झालेला. आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा मीठ टाकायचं. आपण चिकनला पण मीठ लावलं होतं त्याप्रमाणे चवीनुसार टाका. आणि थोडीशी कोथिंबीर, वाटणामध्ये पण आपण कोथिंबीर टाकलेली आहे. आता हे सगळं आपण परतून घेऊया. परतून घेतलेले. आता त्यामध्ये बघा हलकं गुणगुणं पाणी वतायचं, एकदम थोडंसं, जास्त नाही वतायचं बघा. अर्धा ग्लासला पण मी कमी वतलेलं आहे. आणि गॅस आता बारीक करणार आहे आणि त्याच्यावर आपण झाकण ठेवूया. 10 ते 15 मिनिटासाठी बारीक गॅसवर झाकण ठेवायचे. पाणी वतलं होतं आणि झाकून ठेवलं होतं. मी हलवलं सुद्धा नव्हतं बघा. तर ती पाणी बघा सगळीकडे मिक्स झालेलं आहे. कारण की बघा चिकनला पण आपण जे मसाला लावला त्याचं पण पाणी होतं आणि वरनं मी पाणी थोडंसं गरम ओतलं होतं. तर अशा पद्धतीत झालेलं आहे बघा. किती मस्त असं शिजलेलं आहे. 1 नंबर होतं. तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.